नमस्कार सर्वांना मानाचा जय शिवराय। आपण पाहतात यूट्यूब चॅनल रोकटोक खलापूर न्यूज। खोपोली या ठिकाणी SK व्हील या मोठ्या कार शोरूम मध्ये आपल्या मराठी तरुण काम करत असताना काही कारणास्तव शोरूम बंद पडले। तसे असताना देखील मराठी मुलांनी हार न मानता एकत्र येऊन स्वतःचे काही होईना पण स्वतःचे बिझनेस सुरू करायचे ठरवले व शोरूमच्या बाजूला छोटी जागा भाडे तत्वावर घेऊन ॲरो नावाचे सर्व प्रकार कारचे मेंटेनन्स गॅरेज चालू केले। सध्या मुलगाव येथे सुरू असलेले ॲरो गॅरेज सर्वांच्या पसंतीचे गॅरेज आहे। तेथे कार घेऊन येणाऱ्या ग्राहकाला उत्तम सेवा देण्यात आपले मराठी तरुण यशस्वी होत आहेत। यापुढेही ॲरो गॅरेज येणाऱ्या काळात प्रगती करो इतकीच रोकटोक खलापूरकडून शुभेच्छा। Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit from the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with this, I'm going to try. Just watch the bullets fly, I'm the last one to die.